प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोकुळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे. त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर. अयोध्या येथील श्रीराम मंदिरातील दानपेटी चोरी प्रकरणी दोषींवर तात्काळ कठोर कारवाई करून त्यांना कडक शिक्षा करण्यात यावी अशी मागणी काँग्रेसचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष अरविंद मोंडकर यांनी केली. या घटनेच्या निषेधार्थ सावंतवाडी येथील पंचम देवस्थान श्री साई मंदिरात प्रार्थना, पसायदान आणि भजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. त्यानंतर काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सावंतवाडी पोलीस ठाण्यात निवेदन सादर केलं. यावेळी मोंडकर म्हणाले, अयोध्येतील राम मंदिरात देशभरातून लाखो भाविक दर्शनासाठी येतात आणि श्रद्धेने दानपेटीत देणगी अर्पण करतात. अशा पवित्र स्थळी चोरीसारखी घटना घडणं अत्यंत निंदनीय असून यामुळे भाविकांच्या भावना दुखावल्या गेल्यात. या प्रकरणातील दोषींना कठोर शिक्षा व्हावी तसेच त्यांना सुबुद्धी द्यावी अशी मागणी आहे. यावेळी तालुका अध्यक्ष अभय मालवणकर, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, माजी नगरसेवक राजू मसूरकर, माजी जिल्हाध्यक्ष समीर वंजारी, कौस्तुभ पेडणेकर, अरुण भिसे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रभू रामचंद्रांच्या मंदिरातील दानपेटी च्या बाबतीत त्या ठिकाणी जी चोरी झालेली आहे, दानपेटी लुटलेली आहे, त्या सर्व चोरांना देवाने श्री प्रभू रामांनी सद्बुद्धी द्यावी या उद्देशाने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या आदेशानुसार आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्याभरापासून राम मंदिर, हनुमान मंदिर, शंकराचं मंदिर, साईबाबा मंदिर, गणेश मंदिर अशा अनेक ठिकाणी देवळांच्या समोर हा सत्याग्रह आम्ही करत आहोत. राम मंदिरात जी चोरी झालेली आहे ती त्या ठिकाणी जी देणगी लोकांनी दिलेली आहे त्या बाबतीत जी अफरातफर तिथे झालेली आहे ती चौकशी लवकरात लवकर व्हावी. त्या सर्वांना देवाने सद्बुद्धी द्यावी. तसेच न्यायालयानं देखील त्या ठिकाणी त्यांना शिक्षा द्यावी. यासाठी आज आम्ही सर्व काँग्रेस जन इथे जमलेले आहोत आणि आज आम्ही हे भजन सादर केलेलं आहे.